भारतीय जनता पार्टी गोयच्या संघान ठुकरावन लायिल्ली आसा। एकूय संघ कार्यकर्तो एक सुद्धा मत आपल्या कुटुंबातले भारतीय जनता पार्टीक दिवसाना वा निग्र आसा संघाचो। तांची असंख्य पापां जी आसा, भ्रष्ट कारभार जो आसा, काँग्रेस फुडें एक पावल असो कारभार जो आसा तो सगळ्या जनते समोर आयिल्लो आसा। ही युती अभेद्य आसा। युतीचो विजय जातलो हातून म्हाका यत्किंचितय संदेह ना। आज परत एकदा गोंयांत परिवर्तन जाता आसतना महायुती सत्तेर येता अशें नमूद करता आनी जागृतायेन लोकांकूय हांव सगळ्या लोकांक येता ते 4 तारखेक पाठिंबो मागता। ह्या वेळी मगो पक्ष करणारे ह्या वेळी महायुती आहे, त्यांनी पाहिजे तर आमच्या जाहीरनाम्या प्रमाणे आमच्या कंडिशन प्रमाणे त्यांना जर पाहिजे तर त्याने आम्हाला येऊन मिळावं। मगो पक्ष संपवण्याचा घाट काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षानं घातला हे सगळ्यांना माहीत आहे गोव्यातील लोकांना, आणि थोडी चाणक्य नीती आम्हाला वापरावी लागली आणि त्याचसाठी आज परत एकदा मगो पक्ष भरारी घेत आहे। आज आम्ही सकाळी पदयात्रा पणजेच्या चर्चीकडच्यान स्टार्ट केली। सबंद पणजेत आम्ही भोवले आणि जवळजवळ 600 लोक आमचे बरोबर त्या पदयात्रेक आशिल्ले। एक मेसेज गोंयांत दिवपाक जाय अशें दिसलें। पणजेचो आमदार ते पदयात्रा पळोवन तोंडात बोटां घालून थंय उबो आशिल्लो आनी आमच्यो गाडयो कश्यो आडोवपाच्यो हें पळयतालो। हाजे वयल्यान एक सिद्ध जाता की पणजेत सुद्दां तांची जागा हाल्ल्या। दिग्गज नेत्यांचो भारतीय जनता पक्ष आणि गोवा काँग्रेस हांच्या दिग्गज नेत्यांचो ह्या निवडणुकेक पराभव जाता। म्हापशां जवळ जवळ आमी 3 ते 3.5 हजार मतांनी मुखार आसा। वाळपय आमी सादारण 2 ते 2.5 हजार मतांनी मुखार आसा। हांव दोनूच सांगता म्हणून हांवें दिग्गज नेते म्हटले। आज महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा सिंह पुन्हा एकदा गर्जना करतोय। साहजिकच आहे, शिवसेना म्हणजे वाघ, गोव्याचा गोमंतक पक्ष म्हणजे सिंह। या गर्जना त्याची सुरुवात ही आम्ही गोव्यापासून करतो आहोत। चक्र फिरत असतात, ती फिरणारी चक्र नुसती फिरवत ठेवली तर त्याला काही अर्थ नसतो। पण चुकीच्या दिशेने चक्र फिरत असेल तर ते कोणीतरी चक्र उलटं फिरवण्याचं धाडस केलं पाहिजे, आणि उलटं फिरवण्याचं धाडस आम्ही तिघं मिळून आज करतोय। आणि मला पूर्ण विश्वास आहे की गोव्यातली जनता ही या आमच्या प्रयत्नाला यश दिल्याशिवाय राहणार नाही।